आता अग्निहोत्राबद्दल आपण जाणून घेऊया. अग्निहोत्र व्रत हे मूळ वेद काळात म्हणजे वेदांनी सांगितलेलं किंवा मूळ परमेश्वरानं सांगितलेली जी आज्ञा आहे वेदांमध्ये ते अग्निहोत्र व्रत आहे. आता अग्निहोत्र म्हणजे नेमकं काय, तर सूर्योदय आणि सूर्यास्त या दोन्ही वेळेंना संधी काळात जी अग्नी प्रज्वलित करून अग्नीमध्ये आहुती दिली जाते त्याला थोडक्यात त्याला अग्निहोत्र म्हणतात. पण आपण जे अग्निहोत्र करतो, आम्ही जे अग्निहोत्र करतो आणि गजानन महाराजांनी जगभरात जे अग्निहोत्र प्रचलित केलं आहे त्यामध्ये थोडासा फेरफार आहे. म्हणजे आम्ही जे अग्निहोत्र करतो त्याला व्रत नियम आणि म्हणजे बंधनं खूप आहेत. त्याला रात्री कुठे राहता येत नाही. शक्यतो सकाळी दिवसा जाऊन संध्याकाळच्या अग्निहोत्रापर्यंत सायं अग्निहोत्रापर्यंत आम्ही घरी पोचलं पाहिजे किंवा रात्री जर निघालो तर सकाळच्या अग्निहोत्रापर्यंत आम्हाला घरी यावंच लागतं. हा अग्नी 24 तास आणि वर्षाचे 12ही महिने प्रज्वलितच असतो. तो बंद आम्ही कधीच करत नाही. आणि त्यानुसार नियम अटी म्हणजे आमची सौभाग्यवतीसुद्धा कायम 24 तास नऊवारी नेसूनच असते. आणि बाहेरचं परान्न वर्ज्य आहे, कांदा लसूण वर्ज्य आहे, बाहेरचं काही खाता येत नाही. म्हणजे अगदी पाणी घालून जर एखादा पदार्थ शिजलेला असेल, बिस्किट म्हणूया, शेव म्हणूया, तर आम्ही तो पण आम्ही म्हणजे घेत नाही. त्यामुळे घरात शिजलेलं अन्न हेच आमच्यासाठी चालतं. म्हणजे आम्ही आमच्या सासूरवाडीलासुद्धा गेलो, जरी ते ब्राह्मण असले, जरी ते वेद शिकलेले असले, तरी त्यांच्या हातचं आम्हाला अन्न चालत नाही. त्यामुळे हा एक काही नियम त्याला लावलेले आहेत. सकाळी प्रातः उठून गायी आहेत, गायींची गोसेवा करणे, दूध काढणे आणि दुधाचीच आहुती त्या अग्नीमध्ये देणे, हा सगळा म्हणजे हे सगळं जे आहे ते करून अग्नीला 2 वेळ आहुती द्यायला पाहिजे. म्हणजे ह्याला संपूर्ण या कार्याला अग्निहोत्र व्रत असं म्हणतात. तर हे अग्निहोत्र व्रत जो कोणी ब्राह्मण करतो तोच सोमयज्ञ नावाचा एक यज्ञ असतो, त्या यज्ञाचा अधिकारी हा तोच ब्राह्मण करू शकतो. मी घनांत वेदांत शिकलो आहे, भरपूर मी वेद 4ही वेद मला पाठ आहेत, तरीही जर अग्निहोत्र व्रत ज्याने केलेलं नसेल तर त्याला ते अग्निहोत्र सोमयाग त्याला करता येत नाही.